ते जंगल सफारी करण्यासाठी. आणि समोर तुम्ही जंगल बघू शकता. टिप बरसा पाणी. फ्रेंड, माझं नाव राजू दोडकणे. आपल्या चॅनलच्या एका नवीन कोऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आत्ता आपण आहोत कर्जतमधल्या फार्म लाईफ रिसॉर्टमध्ये. माझ्या मागे तुम्ही हा रिसॉर्ट बघू शकता. रिसॉर्टचा एंट्रन्स आहे आणि आतमध्ये जाऊन आपण ही पूर्ण प्रॉपर्टी आहे ती आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर येथे एन्जॉय पण करणार आहोत. तर माझ्याबरोबर माझे फ्रेंड पण आहेत. चला तर मग आतमध्ये जाऊन हा रिसॉर्ट पाहूया. एंट्रन्सलाच आपल्याला गणपती मंदिर पाहायला मिळतं आहे. चला तर मग गणपतीचं पहिलं दर्शन घेऊया आणि त्यानंतर मग रिसॉर्टच्या आतमध्ये जाऊया. आता आपण आहोत ते या रिसॉर्टच्या स्विमिंग पूल जवळ. मागे तुम्ही स्विमिंग पूल बघू शकता या रिसॉर्टचं. छान असं स्विमिंग पूल आहे रिसॉर्टमध्ये. थोड्याच वेळात आपण इथे येणार आहोत एन्जॉय करण्यासाठी. चला तर मग पुढे जाऊया. इथे तुम्ही रेन डान्स करू शकता. माझ्या मागे बघू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी रेन डान्स करण्यासाठी बांधलेलं आहे. म्युझिक सिस्टम आहे. जिथे तुम्हाला जे गाणं पाहिजे आहे ते लावून तुम्ही एन्जॉय करू. मागे बघू शकता तुम्ही या ठिकाणी इंडोर पण गेम्स आहेत. त्यात ते आपण आतमध्ये जाऊन बघूया. ज्यामध्ये कॅरम बोर्ड, चेस, टेबल टेनिस, कार्ड्स आणि डार्ट बोर्ड्स अशा प्रकारचे जे गेम्स आहेत ते इंडोरमध्ये आहेत. तर तुम्ही आतमध्ये जाऊन या ठिकाणी चेस आहे. इकडे आपली टीम कॅरम खेळते आहे. आणि इकडे सॅमसंग सर आपले यस गुड. इथे प्रत्येक रूमला वेगवेगळी नावं दिलेली आहेत. तर माझ्या मागे बघू शकता आफ्रिकन हाऊस, जो फॅमिली रूम आहे. नाश्ता करण्यासाठी. नाश्त्यामध्ये आपल्याला आमलेट आहे, मिसळ आहे, पाव आहेत, बघू शकता. खूप छान असं नाश्ता आहे इथे. पाणी याच्यात उडू नको म्हणजे झालं. आता EMI बाकी है मेरा. मेरा EMI तो पांडे मारा है.
शेर भी आया। इथे कोशिंबीर आहे, बटाटा भाजी, इथे बटाटा भाजी आहे, उसळ, चण्याची उसळ, इथे चणाची उसळ आहे, राईस, एक डाळ आहे इथे, वडे आणि इथे वडे आहेत. इथे चिकन आहे. इथे आपण वडे आणि चिकन आता घेतलेलं आहे, बघू शकता. ए भाई लोग, खाना कैसा है बोलो. एकदम छान आहे. आणि आपण आहात फार्म लाईफच्या हॉलिडेज मध्ये वारे येथील फार्म हाऊस मध्ये, आणि तुम्ही जेवताय हे मस्त पैकी व्हेज आणि नॉनव्हेज जेवण जबरदस्त. त्याच्यात हे आहेत कोंबडी वडे, कोंबडीचे वडे, जेठालाल कैसा बोलता है? जबरदस्त जबरदस्त. जबरदस्त. तर आपण आता क्रिकेट खेळायला जाऊया. मागे तुम्ही बघू शकता क्रिकेट खेळ चालू आहे. HR हेड सॅमसंग आता बॅटिंग साठी आलेले आहेत आणि पहिला चेंडू आणि बाउंड्री मारलेली आहे.
Thank you.